नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेलें स्वागत. आज पळयात आयचे खबरो. शिक्षकाक RT-PCR परीक्षा. जिल्हा पंचायत सीईओ प्रियांका. कारवार. जानेवारी 1 तारखेच्यान शाळा परत सुरू करची तयारी चल्ला. शिक्षकाक RT-PCR परीक्षा करची पडटली अशें जिल्हा पंचायत सीईओ प्रियांका हेमी सांगले. बुधवारा पत्रिकागोष्ठीत तेमी सांगले की शिरसी शैक्षणिक जिल्ह्यात आणि कारवार शैक्षणिक जिल्ह्यात 6वी ते 10वी पर्यंत शिकयच्या शिक्षकाक सरकारी PU कॉलेजात उपन्यासकाक डिसेंबर 26 आणि 27 तारखेक कोविड परीक्षा करू सुचयला. ते खातीर जागो ठरवून एक शिबिराचे आयोजन करतले अशें तेमी म्हटलां. विद्यार्थ्यांक कोविड टेस्ट करू जाय अशें गरज ना जाल्यार पालकां कडच्यान एक हमीपत्र घेवचें पडटलें. सगळे शाळेच्या वर्गात सॅनिटायझर करू जाय. आयसोलेशन वर्गाची वेवस्था उरूं जाय. शाळा दनपारपर्यंत चलतली. विद्यार्थ्यांक थर्मल स्कॅनिंगान देहाची उष्णता तपासतले आणि ह्या सगळ्या व्यवस्थेची तपासणी जिल्हा पंचायत मुख्य अधिकारी सगळे तालुक्यात भेट दिवन पळयतले अशें प्रियांका हेमी सांगला. श्री शिवराम हेबार हेमगेली ग्रामपंचायत चुनावांना लागून कार्यकर्त्यां बरोबर बैठक. येल्लापूर. मान्य कामगार आणि साखर मंत्री श्री शिवराम हेबार हेमी येल्लापूर तालुक्याच्या किरवत्ती पंचायत भागात किरवत्ती, होसळ्ळी, खारेवाड आणि बैलेंद्रू ग्रामात ग्रामपंचायत चुनावांना लागून कार्यकर्त्यांबरोबर बैठक केली आणि कार्यकर्त्यांक संबोधित केले. गावच्या सर्वांगीण विकासासाठी प्रत्येक कार्यकर्त्यान उमेदवाराच्या विजयासाठी परिश्रमपूर्वक काम करू जाय अशी त्यांनी आवाहन केले. या बैठकीत श्री विजय मिराशी, श्री रहमत अब्बिगेरी, श्री राघवेंद्र गोंदी, श्री आनंद पुरी, श्री आनंद मिराशी, श्री मुस्ताक शेख आणि स्थानिक नेते व पक्षाचे अधिकारी उपस्थित आशिल्ले. रुग्णवाहिकेत प्रसूती. येल्लापूर तालुक्याच्या नंदोळीच्यान येल्लापूर रुग्णालया वयता आसतना मार्गामध्येच 108 एम्ब्युलन्सार एक गर्भिणीन एक बालकाक जन्म दिली बायल नंदोळी ग्रामाची विद्या रवी सिद्धी. रात्रीन नंदोळीच्यान शहराच्या सरकारी रुग्णालयात प्रसूती खातीर व्हरताना मार्गामध्येच तिका पोटाक त्रास जावू लागले. त्या वेळार आपत्कालीन वैद्यकीय कर्मचारी टेक्निशियन शिवकुमार इटगी आणि चालक श्री शैल मादर हेमी बाळकाली सुटका केली. आवय आणि बालशाली तब्येत आता बरी आसा. तेमकां येल्लापूर शासकीय रुग्णालयात दाखल केला. टँकराले नियंत्रण चुकून दुचाकीक धडक. भटकळ. चालकाले नियंत्रण चुकून टँकरान दुचाकीक धडक दिल्ल्यान बायक आणि टँकर पलटी जाली. हेजो परिणाम दुचाकी फाटल्यान बशिल्ली बायल आणि टँकर चालक हेमी जखमी झाले. ही घटना भटकळ तालुक्याच्या पूर्ववर्ग पंचायत भागात घडली. दुचाकी फाटल्यान बशिल्ली बायल होन्नावर तालुक्याच्या मंकी गावची खातून इम्तियाज बेलूरकर आणि चालक मंजुनाथ हेमी जखमी जावन हेमकां उपचारासाठी मंगळूर रुग्णालयात दाखल केला. हुबळीच्यान मंगळुरा वचूं लागिल्ली टँकरान शिरूरच्यान मंकी वचूं लागिल्ल्या दुचाकीक धडक दिली. दुचाकी फाटल्यान बशिल्ली बायल टँकरामध्ये शिरकून पडली. ही सगळी घटना पळोवन थंयच्या लोकां भितर आतंक निर्माण जाले. दालान टँकर खाली आशिल्ले निमित्ती लोकांन समाधान व्यक्त केले. कुडले बिचार मृतदेह मेळ्ळो. गोकर्ण. गोकर्णच्या कुडल्या समुद्रात केरळचो 28 वर्षाचो विश्वनाथ मोहनदास हेमगेल बुडून मरण जाले. हेमगेल मृत शरीर आज सकाळी मेळ्ळे. विश्वनाथ मोहनदास हेमी तेमगेल 3 मित्रांबरोबर 4 दिवसां पयले गोकर्णा येवन एक खासगी रेजॉर्टा आशिल्ले. विश्वनाथ मोहनदास हेमी बुधवार दिवस रात्रीन उदकांत गेल्ले. जाल्यार हे तेमगेल मित्राक लक्षात येयना म्हण म्हायती येयली आसा. PSI नवीन नायक हेमी प्रकरण दाखल करून मुखालक्रम घेतला. मृतदेहाची पोस्टमार्टम करून केरळा धाड दिला. ग्रामीण ठाण्या भितर प्रकरण दाखल केला. काणकोण तालुक्यात बंधाऱ्या लागीं विदेशी पर्यटकाली गर्दी. काणकोण तालुक्याच्या तळपण गालजीबाग नदीचेर बंधारे फायबर फळी बसयल्ल्यान उदकान भन वाहू लागला. आता या बंधाऱ्या लागीं विदेशी पर्यटक गर्दी करू लागलात. नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत या बंधाऱ्याक फायबरचे फळी बसयल्ले नाशिल्ले. मात्र डिसेंबर महिन्याच्या प्रारंभीच फळी बसोवच्याक सुरवात केली अशी माहिती जलस्रोत खात्याचे सहाय्यक अभियंते आझाद वेर्णेकर हेमी दिली. त्याका लागून आता बंधाऱ्यात उदक जम जाल्ले पळोवंक मेळटा. काणकोण तालुक्यात एकूण 42 बंधारे आसात. तेतूंतले
सगळ्यात जास्ती बंधारे गावडोंगरी व खोतीगाव पंचायत क्षेत्रात तळपण नदी व तेमगेल्या उपनद्यावर असतात. इथल्यान आयचे कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नका. कारवार प्लस कोंकणी चॅनलचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.